आज आपण 100 लोकांच्या प्रमाणामध्ये आचारी कढी कशी बनवतात ते पाहणार आहोत. तर त्यांनी सगळ्यात आधी जी बेसिक तयारी करून घेतलेली आहे ती पाहूयात. एका पातेल्यामध्ये, एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर कढीपत्ता, बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर, बऱ्यापैकी जास्त लसूणची पेस्ट आणि यामध्येच बारीक केलेली हिरव्या मिरचीची छान अशी पेस्ट, हे सगळं एकत्र करून घेतलेले. ही तयारी त्यांनी आधीच करून ठेवली. पाहू शकता हे सगळं व्यवस्थित मिक्स केले. यासोबतच दह्यामध्ये बेसन देखील त्यांनी मिक्स करून घेतलेले आणि आता ती फोडणी करणार आहे. आता फोडणीसाठी एक मोठं आणि जाड बुडाचं भांडं त्यांनी घेतलेलं आहे. मोठं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये ते बाकीचं साहित्य घालणार आहेत. जे आचारी लोक असतात ते फोडणी खूप छान अशी चुरचुरीत फोडणी बसेल अशी फोडणी करतात. त्यासाठी तेल ते व्यवस्थित गरम होऊ देतात. आता पाहूयात आपण ते तेल गरम झाल्यानंतर फोडणी कशी करतायत ते. भांड्याला तापायला लय वेळ लागत असेल. नाही ते बघून मोठं झालंय. कुठं जाते तेच वेळ लागत नाही. तापलंय का? अजून आणायचं का पाणी?